वेलकम बॅक टू भाग्या किचन। सध्या श्रावण महिना चालू आहे, जसे उपवास चालू आहेत तसे सणवारही चालू आहेत। सणवार म्हणलं की गोडधोड काहीतरी आलंच। आज मी तुम्हाला ब्रेड शाही तुकडा म्हणजेच ब्रेड घी टोस्ट हा एक वेगळा पदार्थ आहे जो अतिशय सुंदर होतो, ते बनवायला शिकवणार आहे। चला तर मग भाग्या किचनकडे। सगळ्यात पहिल्यांदा आपण ब्रेडच्या ज्या स्लाइस आहेत त्याच्या कडा कट करून घ्यायच्या आहेत। या पद्धतीनं कात्रीनं ब्रेडच्या स्लाइसच्या कडा व्यवस्थित अशा कट करून घ्या। ब्रेडच्या स्लाइसचे कडा कट करून झालेले आहेत। आपण ज्या ह्या कडा कट करून ठेवलेल्या आहेत ह्या टाकून देऊ नका, ह्या थोड्याशा गरम करा आणि मिक्सरला थोड्याशा फिरवा, म्हणजे ह्याचे ब्रेड क्रम्स तयार होतील जे आपल्याला कटलेट्सला वगैरे उपयोगी पडतील। आता या ब्रेडच्या स्लाइसचे चौकोनी असे 4 तुकडे करून घ्या। या पद्धतीनं चौकोनी असे तुकडे करून घ्या। आता आपण साखरेचा पाक करून घ्यायचा आहे। त्यासाठी मी एका भांड्यामध्ये 1 वाटी साखर आणि अर्धी ते पाऊण वाटी पाणी घालून घेणार आहे। साखरेचा पाक हा अतिशय म्हणजे एकतारी करून घ्यायचा नाहीये आणि असा कच्चा पण करून घ्यायचा नाही। जी मधली स्टेप असते त्या पद्धतीनं करून घ्यायचा आहे। मी दाखवते तुम्हाला, त्या पद्धतीनं करून घ्या। या पद्धतीनं आपला पाक व्हायला पाहिजे, एकतारीही नाही आणि कच्चाही नाही, फक्त चिपचिपा झाला पाहिजे। आता यामध्ये आपण 1 चमचा वेलची पावडर घालून घ्यायची आहे आणि 1 ते 2 थेंब फूड कलर येलो कलर घालून घ्यायचा आहे। हा पाक आता आपण थंड करण्यासाठी ठेवूया। साखरेचा पाक थंड होत आहे तोपर्यंत आपण एका कढईमध्ये तूप घेऊया। तूप किंवा तेल घेतलं तरीही चालेल। तूप आपलं गरम झालं आहे, 5 ते 10 मिनिटच फक्त तूप गरम करा आणि त्याच्यामध्ये आपण जे ब्रेडचे तुकडे करून घेतले आहेत ते तळून घ्या। या पद्धतीनं आपण खरपूस असे तळून घ्यायचे आहेत। आता येणाऱ्या रक्षाबंधनला तुम्ही ही रेसिपी अवश्य ट्राय करा, अतिशय सुंदर होते ही रेसिपी। राहिलेले जे सर्व ब्रेडचे तुकडे आहेत ते सर्व मी तळून घेत आहे। ब्रेडचे सर्व तुकडे आपण तळून घेतले आहेत। आता ते साखरेच्या पाकामध्ये डिप करून घेऊया। आता आपण ब्रेडचे तळलेले तुकडे आहेत ते साखरेच्या पाकात घालून घ्यायचे आहेत। साखरेच्या पाकात घातल्यानंतर लगेच बाहेर काढायचे आहेत, नाहीतर ते मऊ होतील। हे आहेत आपल्या साखरेच्या पाकातून काढलेले ब्रेडचे तुकडे। आता आपण एका पॅनमध्ये 1 वाटी अमूलची फ्रेश क्रीम घेणार आहे। तुमच्याकडे जर फ्रेश क्रीम नसेल तर तुम्ही 1 वाटी दूध घेतले तरी चालेल। त्यानंतर आपण त्याच्यामध्ये दूध पावडर 5 चमचे घालून घ्यायची आहे। आता त्यामध्ये वरून आपण अर्धा चमचा साखर घालून घ्यायची आहे। शेवटी आता हे सर्व व्यवस्थित असं मिक्स करून घ्या। आता आपण हे मिक्स व्यवस्थित झाल्यानंतर 1 ते 2 मिनिटं गॅसवरही गरम करून घ्यायचा आहे। या पद्धतीनं मी मावा बनवून घेतला आहे। तुम्ही जर फ्रेश क्रीम ऐवजी दूध घालणार असाल तर गॅसवर 5 ते 10 मिनिटं तुम्हाला ते एकसारखं व्यवस्थित हलवून घट्ट गोळा करून घ्यावा लागेल। मी अमूलची फ्रेश क्रीम वापरली आहे, त्यामुळं मी फक्त ते 2 ते 3च मिनिटं गरम करून घेतला आहे। आता आपण साखरेमध्ये जे डीप करून घेतलेले ब्रेडचे तुकडे आहेत ते घ्यायचे आहेत आणि त्याच्यावर हा तयार केलेला मावा आहे तो या पद्धतीनं लावून घ्यायचा आहे। वरून दुसरा ब्रेडचा तुकडा ठेवायचा आहे या पद्धतीनं। व्हिडिओ जर तुम्हाला आवडली असेल तर लाईक करायला विसरू नका। चॅनेलवर जर माझ्या नवीन असाल तर सबस्क्राईब करायलाही विसरू नका। आणि अशाच पद्धतीच्या नवीन दुसऱ्या कुठल्या रेसिपी पाहायच्या असतील तर मला कमेंट बॉक्समध्ये अवश्य कळवा।